नमस्कार, मी स्वामिनी आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते। तर आज आपण बघणार आहोत रंगीत कागदांपासून सुंदर आकाशकंदील कसा बनवायचा। हा आकाशकंदील तुमच्या घरात सुंदर दिवाळी डेकोर म्हणून तुम्ही तयार करू शकता आणि अतिशय सोप्या पद्धतीने हा आकाशकंदील कसा करायचा हे आज आपण बघणार आहोत। हा आकाशकंदील करण्यासाठी कुठलाही जुना कार्डबोर्ड आपल्याला लागणार आहे। तुमच्याकडे घरी जो कार्डबोर्ड अवेलेबल असेल तो तुम्ही वापरू शकता। व्हिडिओमध्ये मी दाखवल्याप्रमाणे एक रेक्टँगल स्ट्रिप मी आधी कार्डबोर्डची कट करून घेतली आहे आणि बरोबर मधून मी या रेक्टँगलचे 2 भाग करणार आहे। आता ही एक स्ट्रिप आपल्याला रोल करायची आहे। मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही नुसत्या हाताने पण करू शकता किंवा तुमच्याकडे असा थिक पेन असेल तर त्याच्या मदतीने तुम्ही नीट रोल करू शकता। आणि दोन्ही बाजूंनी ही स्ट्रिप मी सेलो टेप वापरून स्टिक करणार आहे। हे केल्यानंतर करेक्ट 2 सर्कल्स आपले तयार होतात। त्यानंतर कलर पेपर तुम्हाला लागेल, कुठल्याही रंगाचा तुम्ही पेपर घेऊ शकता। मी इकडे लेमन येलो कलर घेतलेला आहे, तो बरोबर मी हाफ फोल्ड केलाय। या पेपरची साइज A4 आहे। हाफ फोल्ड करून मध्ये मी कट करून घेतला आणि अजून एक फोल्ड केला। मी दाखवल्याप्रमाणे फोल्ड करत जायचं आहे। मगाशी कार्डबोर्डची आपण स्ट्रिप केली, रेक्टँगल शेप केला, त्याचप्रमाणे या कागदाचाही मी केला आणि आता मी दाखवतेय त्याप्रमाणे कुठलीही पट्टी आणि कटर या 2 गोष्टी वापरून आपल्याला ते कटआउट्स करायचेत। या स्ट्रिपच्या वरती आणि खालती साधारण सेम अंतर घेऊन मी मधून